संस्थेचो हांव अध्यक्ष आणि म्हाका भरपूर आनंद खुशी आणि अभिमान वाटता की कोरगाव सारख्या गावात एक संस्था जेका 100 वर्षां आज पूर्ण जातात ज्या कमलेश्वराच्या कृपेन आणि ह्या संस्थेन आपली शैक्षणिक कार्यकारी सुरवात 1924 साला करून आज 100 वर्षां आमकां पूर्ण जाल्लेली आसा ह्या संस्थेक आणि ह्या संस्थेचे दोन जी स्कुलां आसात एक पेटीच्या वाडा एक देऊळवाडा आणि एक हायर सेकंडरी आसा त्याच्या बरोबर प्रायमरी स्कूल सुद्दां आमचे कडेन आसा आणि ह्या संस्थेच्या शैक्षणिक जी दोन युनिट आसात कमलेश्वर हायस्कूल देऊळवाडा एका जवळ जवळ आता 65 इयर्स कंप्लीट झालेली आसत ह्या देऊळवाड्याची त्याच्या पयलीं ती देवळाच्या बाजूक थंय आनी एक स्कूल आशिल्लें थंय अजूनय आसा पण एकदम आनंदाची गोष्ट आसा कोरगाव सारख्या गावात एक संस्था 100 वर्ष पूर्ण करून ह्या संस्थेत ह्या शाळेत महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या गावातील म्हणजे हरंबल मांद्रे पेडणे अशा अनेक गावात परत महाराष्ट्रातल्यान सुद्धा भरपूर लोकांनी शिक्षण घेऊन बऱ्याचशा उच्च पदाचेर आसा आमच्या संस्थेचे आणखी एक अभिमानाची गोष्ट म्हणजे जी हायर सेकंडरी आम्ही सुरू केल्या 30 वर्ष झाली आणि पेटेच्या वाड्याचे स्कूल आसा तेका ह्याच वर्षी आमच्याकडे 50 वर्ष पूर्ण झाली आणि तो सुवर्ण महोत्सव सुद्धा आणि हेचे ह्या संस्थेची जी सुरुवात झाली तेका 100 वर्ष पूर्ण झाल्या त्या कारणान सुद्धा हे दोन उत्सव आम्ही एकदम आनंदात आणि मोठ्या उत्सवान साजरा करपाचो ठरयल्लो आसा तेका लागून आज ही प्राइस कॉन्फरन्स हे केलेली आसा आमच्या संस्थेचे चेअरमॅन माननीय दशरथ गावडे सेक्रेटरी सुदन बर्वे आणि इतर पदाधिकारी ह्यांच्यानी सगळी जबाबदारी घेऊन हे दोनही जे कार्यक्रम असतात हे ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याचो उत्सव महोत्सव आम्ही सादर करपाचो केलेलो आसा म्हाका आणखी अभिमानाची गोष्ट तुमकां सांगपाची दिसता की आयज आमच्या जो एज्युकेशन गोवा बोर्डाचो जो चेअरमॅन आसा तो ह्याच संस्थेचो विद्यार्थी ह्या शाळेचो विद्यार्थी माननीय भगीरथ शेट्ये तसोच आमचो वासुदेव शेट्ये आणि अशे डॉक्टर किंवा आम्ही आत्माराम गावडे पळयल्लेलो आसा की एक अशा गव्हर्मेंट डिपार्टमेंटात इतक्या वयल्या स्टेजीचेर पावलेलो आसा तसोच डॉक्टर सीताराम कोरगांवकर आसा खूब जाणांची नांवां घेयना पूण आमकां अभिमान वाटता की ह्या संस्थेन आमकां जाय तरेचे आणि ह्या गोंयाक तेंचो उपयोग जाल्लो आसा आमच्याकडे अशे भुरगे आसात अशे विद्यार्थी आसात जे 90-95% तेंची पर्सेंटेज घेतलेली आसा आणि आमच्याकडे पुढच्या 100 वर्षाक ह्या संस्थाक कितें करतली हेची योजना सुद्धा आम्ही जॉबदार आमचे 100 वर्षाचे महोत्सव चालू असतलो तर आम्ही हे लोकां फुडें मांडटले आणि सगळ्यांक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांक संस्थेच्या विद्यार्थ्यांक संस्थेच्या सभासदांक माजी विद्यार्थ्यांक सगळ्यांक शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द पूर्ण करतो। मी दशरथ गावडे या संस्थेचा सध्या चेअरमन म्हणून काम करतो। या संस्थेला आता या वर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत। या 100 वर्षाचा जो एवढा काळ आहे या काळामध्ये त्या संस्थेने कशी वाटचाल केली याचं मी इथं थोडक्यात तुम्हाला निवेदन करतोय। 1924च्या आसपास सोनबा खडी, जगन्नाथ खडी, डॉक्टर शांताराम देसाई, कैलासवासी केशव गावडे वगैरे मंडळींनी जत्रेच्या निमित्ताने एकत्र येऊन या संस्थेत इथं प्राथमिक शाळा सुरू करावी म्हणून 1924 साली जत्रेच्या मुहूर्तावर एक कमलेश्वर विद्यालय म्हणून सुरू केलं। 1924 ते 1932 पर्यंत इथं ज्ञानदानाचं काम नाना उमरे करत होते। 1932 ते 1941 ह्या दरम्यान साधारणपणे हे ज्ञानदानाचं काम सावळाराम गावडे उर्फ सावळ मास्तर म्हणून करत होते। त्यानंतर सांबरेकर मास्तर 1950-52 पर्यंत होते। 1952 ते 1961 म्हणजे गोवा स्वतंत्र होईपर्यंत या संस्थेमध्ये विद्यादानाचं काम काशीनाथ बर्वे म्हणजे गुणाजी बर्वे आणि केशव थळी उर्फ बाबू थळी हे दोघेही 61 पर्यंत शिक्षकदानाचं काम करत होते।
या मधल्या वेळात रावराजे देशप्रभू पेडणे जमीनदार यांनी या संस्थेसाठी 2 खोल्या बांधून दिल्या होत्या. पुढे 1961 गोवा स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर पुढे 1962 प्राथमिक विद्यालय आमचं होतं ते गव्हर्नमेंटमध्ये गेलो आणि मिडल भाग इथं सुरू राहिला. हा मिडल भाग स्पेशली बाबू थळी यांनी सुरू केला होता 1952 ते 1961. पुढे 1962 पासून मिडल भाग सुरू राहिला आणि 1962 मध्ये या संस्थेची एक अस्थायी समिती निवडण्यात आली. या अस्थायी समितीमध्ये चेअरमन म्हणून श्री शंकरचंद्राजी गावडे यांची नेमणूक झाली होती आणि यांच्या बरोबर आणि कार्यकारी मंडळ होतं. या कार्यकारी मंडळाने 1962 ते 1966 या 4 वर्षाच्या काळात मिडल स्कूलला सरकारी मान्यता मिळवून घेतली. घटनेचा मसुदा तयार केला आणि घटना रजिस्टर करून घेतली 1964 साली आणि मिडल स्कूलला व्यवस्थित स्थळे मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. 1966 ते 1970 या काळामध्ये वसंत लक्ष्मण प्रभू देसाई हे चेअरमन म्हणून होते. त्यांनी या स्कूलामध्ये शाळेमध्ये व्यवस्थित चांगल्या सुधारणा केल्या. बेंचेसची व्यवस्था केली. काही खुर्च्या नव्हत्या त्याची त्यांनी व्यवस्था केली आणि आर्थिक मदतही केली. 1970 ते 1974 ह्या 4 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केशव थळी अर्थात बाबू थळी डिपार्टमेंटमधून त्याने निधीसुद्धा मिळवून घेतला. पुढे याच काळात 1973 मध्ये कांबोळकर हायस्कूल या संस्थेला जोडलं गेलं आणि 1973ला ब्रह्मेश्वर हायस्कूल मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम अशी 2 माध्यमं सुरू झाली. 1973ला पहिली बॅच SSCची मुसूल बोर्डाला उत्तीर्ण झाली. त्यानंतर 1974ला पेठेजावडा येथे 5वीचा वर्ग सुरू झाला आणि पुढे तो हळूहळू वाढत गेला. 1974 ते 1980 ह्या काळामध्ये पेरासाची मनोहर शेट्टी हे चेअरमन झाले. त्यांनी दोन्हीकडच्या पेठेजावडा आणि इकडच्या दोन्ही हायस्कूलच्या बांधकामाला त्यांनी सुरुवात केली. पेठेजावडाची ग्रँट जे निधी होता तो त्याने स्वतः मिळवून आणला होता आणि दोन्हीकडच्या हायस्कूलच्या बांधकामाला त्यांनी सुरुवात केली. 80 ते 81 ह्या एका वर्षासाठी परत बाबूथळी केशव थळी बाबूथळीहून चेअरमन झाले आणि त्यांनी या शाळेला थोडीशी बिल्डिंगला स्थैर्य दिलं आणि इंग्लिश मिडियम इथे नव्या बिल्डिंगमध्ये इथं वर 1981 मध्ये घेऊन आलं. 1982 ते 1987 ह्या कार्यकाळामध्ये अमल शेट्टी चेअरमन झाले आणि दशरथ गावडे म्हणून मी चेअरमन म्हणून माझी नियुक्ती झाली होती. माझ्याबरोबर आणि कार्यकारी मंडळ आम्ही सगळ्यांनी मिळून बिल्डिंगचं काम जे इमारतीचं अर्धवट होतं ते आम्ही पूर्ण करून घेतलं आणि पुढे आम्ही हायर सेकंडरीसाठी प्रयत्न केले. 1991 ते 1995 ह्या काळामध्ये अजित शेट्टी चेअरमन होते आणि अजित शेट्टीच्या कार्यकाळामध्ये आम्हाला हायर सेकंडरी आम्ही मिळून घेतली. अजित शेट्टी त्यांचे सहकारी यांचं अभिनंदन, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये हे हायर सेकंडरी आम्ही मिळवली 1994. पुढे 1995 ते 1997 ह्या 2 वर्षासाठी प्रभाकर शेट्टी चेअरमन होते. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. पुढे 1997 ते 1999 आत्माराम गावडे म्हणजे आबा चेअरमन होते. त्यांनी नवीन काही टेक्निक आणण्याचा इथे प्रयत्न केला आणि बिल्डिंगचं जवळ काम असलं ते पुढे नेण्याचा प्रयत्न केला. 1999 ते 2000 पर्यंत थोड्या काळासाठी परत बाबर शेट्टी चेअरमन होते आणि 2000 ते 2004 या काळामध्ये रमेश शेट्टी चेअरमन होते. रमेश शेट्टीच्या कार्यकाळामध्ये या हायर सेकंडरी बिल्डिंगचं काम पूर्णत्वास आलं, सुरू केलं आणि पूर्णत्वास आलं. त्यावेळी त्याच्या सहकार्याने आणि इतर लोकांनी ज्या संस्थेशी संबंधित होते या सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं. 2004 ते 2006 पुन्हा आत्माराम गावडे चेअरमन होते. त्यांनीही काही नवीन टेक्निक परत पुढे आणण्याचा प्रयत्न केला. 2006 ते 2008 परत मनोहर शेट्टी चेअरमन होते आणि 2008 पासून 2016 पर्यंत मी दशरथ गावडे आणि माझ्याबरोबर बाकी कार्यकारी मंडळ हे कार्यरत होते. ह्या कार्यकाळात आम्ही हायस्कूलला जी ग्राउंडची गरज होती ती आम्ही जमीन संपादन केली आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे जाऊन त्यासाठी निधी उपलब्ध करून घेतला. ह्या मधल्या वेळातच 2012 मध्ये प्राथमिक विभाग
सरकारने दिला होता तो आम्ही दोन्हीकडे घेतला. पेठे सरकारी कमलेश्वर हायस्कूल पेठेचा वाडा आणि कमलेश्वर हायस्कूल देऊळवाडा या दोन्ही विद्यालयांमध्ये आम्ही हा प्राथमिक विभाग सुरू केला. त्या प्राथमिक विभागासाठी पेठेचा वाडा येथे आम्ही 2014 अगदी थोडक्यात वेळात आम्ही एक सुसज्ज अशी इमारत उभी केली. अशा पद्धतीने 2008 ते 2016पर्यंत काम झाल्यानंतर पुढे 2016 ते 2025 ह्या कार्यकाळात परशुराम गावडे चेअरमन म्हणून झाले. त्यांनी आपल्या गावात आपल्या पद्धतीने नवीन तंत्र आणि काही शिक्षणामध्ये बदल करण्याचा त्यांनी यशस्वी प्रयत्न केला. पुढे 2025 ते 2000 आतापर्यंत मी स्वतः आणि माझे सहकारी चेअरमन म्हणून कार्य करत आहोत. आणि हा जो आज सतत महोत्सवी जो कार्यकाळ आहे तो आता आम्ही पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत आणि त्याचे प्रयत्न आहोत. या कामी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य द्यावं असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो, पत्रकारांना धन्यवाद देतो आणि माझं आतापर्यंतचा जो इतिहास आहे 1924 ते 2024 आणि जसं आपल्याला सांगण्यात आलं की 2024च्या डिसेंबरमध्ये ही शाळा जी आहे 1924च्या डिसेंबरमध्ये ही संस्था सुरू झाली आणि या 2024 आणि आता हे 2025 जे वर्ष आहे ते शताब्दी वर्ष म्हणून आम्ही साजरं करतो आहोत. या निमित्ताने आम्ही काही कार्यक्रम ठरवलेले आहेत, त्याची थोडक्यात माहिती मी आपल्याला देतो. एक म्हणजे 13 सप्टेंबरला आम्ही पेडण्यामध्ये ज्या वेगवेगळ्या शाळा आणि हायर सेकंडरी आहेत त्यांचे जे पालक शिक्षक संघ आहेत या सगळ्या पालक शिक्षक संघांचं एकत्रीकरण आम्ही आमच्या शाळेमध्ये करणार आहोत. आणि या ठिकाणी आम्ही मान्यवर वक्ते बोलवून आता जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्याच्यामध्ये पालकांचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्या संदर्भामध्ये पालकांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम त्या निमित्ताने आम्ही करणार आहोत. म्हणून तालुक्यातल्या सगळ्या पालक शिक्षक संघांना आम्ही एकत्र करणार आहोत. 20 तारखेला 20 सप्टेंबरला हे शनिवार आहेत सगळे, त्या दिवशी आम्ही शिक्षकांसाठी एक शिबिर आयोजित करणार आहोत. त्याही दिवशी आम्ही मान्यवर या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत. त्यानंतर सध्या आम्ही एक स्मरणिका प्रसिद्ध करायचं ठरवलेलं आहे. ही स्मरणिका म्हणजे सोविनियर याला म्हणतात. याच्यामध्ये शाळेचा इतिहास जो आहे हा शाळेचा इतिहास आतापर्यंत जो थोडक्यामध्ये आता सांगितला गेला तो विस्तृतपणे आपल्यासमोर येईल. त्याशिवाय ज्या कोणा नागरिकांना, माजी विद्यार्थ्यांना, हितचिंतकांना, संस्थेच्या सभासदांना आमच्या वेगवेगळी विद्यालये जी आहेत किंवा आमची संस्था यांच्याविषयीची माहिती आहे त्याने ती लिखित स्वरूपामध्ये आम्हाला पाठवून द्यावी आणि बरोबर आपला एक फोटो आणि आपला पत्ता पाठवून द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून त्या सर्वांना विनंती करतो. म्हणजे त्यांचे जे चांगले लेख असतील किंवा त्यांचे अभिप्राय असतील त्यांचाही आम्ही अंतर्भाव त्या स्मरणिकेमध्ये करणार आहोत. त्याच्यानंतर आमचे काही पदाधिकारी जे होऊन गेले आज ते अस्तित्वामध्ये नाहीत, हयात नाहीत, त्यांचीही दखल आम्ही घेणार आहोत. काही आमचे शिक्षक आहेत जुन्या काळातले त्यांची काही जणांची नावं आता त्यांचा उल्लेख झाला पण अशी अनेक नावं आहेत तर ती नावं आम्ही शोधण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि त्याही कुटुंबीय त्यांचे जर कुटुंबीय हयात असतील तर त्यांना या ठिकाणी बोलावून त्यांचा सत्कार आणि गौरव करणार आहोत. तसंच आमचे माजी विद्यार्थी किंवा आमचे सभासद जे उच्च पदावर आहेत त्यांचाही आम्ही गौरव करणार आहोत. त्यामुळे आम्ही सोविनियरच्या निमित्ताने या स्मरणिकेच्या जो काही फंड उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे तो प्रयत्न याच्यासाठी आहे की या 2-3 कार्यक्रमासाठी जो आपल्याला खर्च लागेल तो खर्च त्याच्यामधून आम्हाला उभा करायचा आहे. पण याच्यामध्ये आम्ही सगळ्यांची दखल घेणार असं निश्चितपणे ठरवलेलं आहे. त्याचबरोबर लिखित स्वरूपामध्ये इतिहास सगळ्यापर्यंत पोचावा हाही आमचा एक प्रयत्न आहे आणि म्हणून आम्ही ती स्मरणिका प्रसिद्ध करणार आहोत. ऑक्टोबरच्या साधारणपणे 9 ते 10 तारखेला आम्ही समारोपाचा सोहळा घेणार आहोत असं ठरवलेलं आहे. ज्याच्यामध्ये गोव्यातले राजकीय नेते, शिक्षण क्षेत्रातले मान्यवर, सामाजिक क्षेत्रातले आणि सांस्कृतिक क्षेत्रातले मान्यवर या सगळ्यांना निमंत्रित करून एक मोठा कार्यक्रम घ्यायचा असं आम्ही ठरवलं. आणि त्याच दरम्यान आम्ही एक सांगीतिक कार्यक्रम सुद्धा घ्यायचं ठरवलेलं आहे.
त्याच्यामुळे अशा प्रकारचे हे कार्यक्रम ह्या येणाऱ्या 2 महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंत असं घेऊन आम्ही या एकूण हा जो शताब्दी समारोह जो आम्ही सुरू केला, त्याचबरोबर पेठेजवाडा हायस्कूल त्यांचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. तर या दोन्ही कार्यक्रमांची सांगता जी आहे ती सांगता आम्ही ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये करणार आहोत. असा एकंदर आम्ही काही कार्यक्रम यावेळी ठरवून घेतलेले आहेत. तर या सर्व कार्यक्रमामध्ये आमच्या माजी विद्यार्थ्यांनी, आमच्या सभासदांनी, आमचे हितचिंतक आहेत त्यांनी आणि कोरगावमधल्या नागरिकांनी, तसंच कोरगावविषयी प्रेम वाटणाऱ्या किंवा आमच्या शाळा, आमच्या संस्था यांच्याविषयी ज्यांच्या मनामध्ये प्रेम आहे त्यांनी आपले जर लेख लिहून पाठवले आम्हाला किंवा आपले अभिप्रायसुद्धा पाठवले फोटोसह, तर त्याला योग्य ती प्रसिद्धी आम्ही देऊ. म्हणून तुमच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला याच्यामध्ये कार्यामध्ये सहकार्य करावं आणि ही जी स्मरणिका आहे ही अतिशय उत्कृष्टपणे कशी निर्माण होईल हाही आमचा एक कटाक्ष असेल आणि ती संग्रही ठेवण्यासारखी सुंदर असावी असं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. अशा प्रकारचे हे कार्यक्रम आहेत, तेव्हा सर्वांनी याच्यात आम्हाला सहकार्य द्यावं. त्याचबरोबर आमच्या पत्रकार मित्रांना, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनाही मी विनंती करतो की आमच्या या पुढे येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम होतील त्यांची निमंत्रणं तुम्हाला मिळतील, तर त्यावेळी आपण जरूर येऊन त्याचं वृत्तांकन करावं आणि त्याला आवश्यक ती प्रसिद्धी द्यावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमले, आमचे माजी विद्यार्थी आहेत, उच्चपदस्थ आमचे माजी विद्यार्थी. आत्ता देववाडा या ठिकाणी जी मोठी बिल्डिंग आपल्याला डाव्या साईडने दिसते त्या ठिकाणी आमचा हायस्कूल आणि प्राथमिक विभाग चालतो. आणि ही जी बिल्डिंग, ज्या बिल्डिंगमध्ये आपण आता बसलेलो आहोत, ज्या हॉलमध्ये, या इमारतीमध्ये आमचे हायर सेकंडरी स्कूल चालतं, उच्च माध्यमिक विद्यालय. इथून 3 किलोमीटरवर आमचं श्री कमलेश्वर हायस्कूल पेठेजवाडा हे विद्यालय आहे. खरं म्हणजे ही दोन्ही विद्यालयं जी आहेत, म्हणजे ते हायस्कूलची देववाडा हायस्कूल असेल किंवा पेठेजवाडा, ही साधारणपणे 1978 ते 80च्या दरम्यान ही कामं पूर्ण झाली आणि जवळजवळ त्याला 45-47 वर्ष झालेली आहेत. त्यामुळे त्यांचंही रिनोव्हेशन करणं किंवा त्याच्यामध्ये आधुनिक सुविधा निर्माण करणं, स्मार्ट क्लासरूम असेल, त्याच्यानंतर ऑडिओ व्हिज्युअल रूम असेल, दृकश्राव्य खोली वगैरे अशा पद्धतीचे सोयी सुविधा निर्माण करणं हाही आता उद्देश आम्ही आमच्यासमोर ठेवला आहे. तर इथून 3 किलोमीटरवर आमची दुसरी विद्यालय आहे जे कमलेश्वर हायस्कूल पेठेजवाडा यांचा सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे. त्या ठिकाणी आम्ही प्राथमिक विद्यालयासाठी नवीन इमारत बांधलेली आहे 2014ला. प्ले ग्राउंड हे आम्ही 2013मध्ये सुरू केलं आणि 2016मध्ये साधारणपणे त्याचं काम संपलं. इथे देववाडा शाळेसाठी प्रशस्त क्रीडांगण आहे. पेठेजवाडा शाळेसाठी प्रशस्त क्रीडांगण बांधण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. सर, आणि एक सध्या पाहिलं तर आम्ही जे सुरुवातीला 1994 पासून आतापर्यंत 100 वर्ष पूर्ण होत आहेत, 12वीपर्यंत इथं आपल्याला शिक्षण मिळते. पुढच्या शिक्षणासाठी काही तुमचे प्रयत्न आहेत का? म्हणजे BA BEd किंवा आणि हे, कारण मांद्रे मतदारसंघात जर बघितलं मी, पेडणे तालुक्यात गणपत पार्सेकर कॉलेज एक आहे, त्या बाजूला 12वी नंतर पूर्ण शिक्षण तिथे KG to PG पर्यंत. इथे तुमचं काय प्रयत्न असणार का पुढे? मध्यंतरी कसं झालं की पेडण्यामध्ये एक कॉलेज आहे गव्हर्नमेंट कॉलेज आणि दुसरं BEd कॉलेज आणि आत्ता नर्सिंग कॉलेज हनुमानमध्ये त्यांनी सुरू केलं. तर त्याच्यामुळे नवीन कॉलेजला मान्यता लगेच मिळेल हे काही सांगता येत नाही. परंतु आम्ही आमच्याकडे आर्ट्स आणि कॉमर्स आहेत, तर आम्ही सायन्स फॅकल्टी मिळावी म्हणून सरकारकडे प्रयत्न सुरू केलेले आहेत. जे विज्ञान शाखा ही आम्हाला मिळावी या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत, तर ते आम्ही करणार आहोत. तर दुसरा एक आम्ही उद्देश ठेवलेला आहे की शाळा सोडलेली अनेक मुलं आपल्याला बघायला मिळतात. काही वेगवेगळ्या कारणामुळे किंवा काही नापास झाल्यामुळे शाळा सोडतात किंवा काही जणांना शिक्षण पुढे घेणं शक्य नाही. तर अशी जी मुलं असतील यांच्यासाठी आम्ही व्होकेशनल एज्युकेशन हे सुरू करण्याचं एक उद्दिष्ट आम्ही आमच्यासमोर ठेवलेलं आहे. आणि त्या दृष्टीने येत्या 2 वर्षामध्ये या हायर सेकंडरीला एक्सटेन्शन म्हणजे थोडं विस्तारीकरण करून काही नवीन वर्ग खोल्या बांधून पुढच्या वर्षापासून व्होकेशनल एज्युकेशन सुरू करणं असा आमचा एक विचार आहे. विद्यार्थ्यांची यावर्षीची जी संख्या आहे ती देववाडा हायस्कूलमध्ये 135 आहे
पेठेच्या वाड्यामध्ये हायस्कूलमध्ये 137 आहे. दोन्ही ठिकाणी 60 मुलं ही 1ली ते 4थी अशी आहेत आणि 30 मुलं ही साधारणपणे पूर्व प्राथमिक विभाग, ज्याला प्री प्रायमरी स्कूल म्हणतो, त्याच्यामध्ये शिक्षण घेत आहेत. हायर सेकंडरीला 160 मुलं आहेत. मला मान्यता दिली म्हणजे आमचा, तुम्ही म्हणता तसं आमच्या डोक्यामध्ये असं आहे की कुठलं तरी एक प्रोफेशनल कॉलेज आम्ही सुरू करावं. जसं त्याने आता तिकडे नर्सिंग सुरू केलं, पण इंजिनिअरिंग नाही आहे पेडण्यामध्ये, तरी इंजिनिअरिंगची सोय नाही. पेडण्यामध्ये खरं म्हणजे कृषी कॉलेजसुद्धा एखादं काढता आलं असतं, ॲग्रिकल्चर कॉलेज. पण आमचा विचार झालेला आहे संस्थेच्या बैठकामध्ये की आम्ही नवीन काहीतरी करावं. म्हणजे जसं ॲग्रिकल्चर कॉलेज, जसं आता अध्यक्ष म्हणाल, तर ॲग्रिकल्चर कॉलेजच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. आणि इंजिनिअरिंग कॉलेज हे तर आहे, आज आवश्यकच आहे. IT शक्यतो आपण म्हणता ते पूर्ण बरोबर आहे. आसगाव या ठिकाणी सादर आज्ञांचं मला वाटतं एक कॉलेज आहे, नाहीतर उत्तर गोव्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, ते डायरेक्ट होत आहे. तर आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करू. म्हणजे आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेजच्या संदर्भात विचार केला आहे, पण इंजिनिअरिंगच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.